मित्रांनो, जय हिंद चॅनल वरती नवीन असाल चॅनल सबस्क्राइब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा। मित्रांनो, आजचा व्हिडिओ जबरदस्त होणार आहे। दोन स्टॉक आहेत इन्व्हेस्टरच्या रडार वरती, जबरदस्त तुफान स्टॉक आहेत हे। मित्रांनो, या पडत्या मार्केट मध्ये सुद्धा यामधला एक स्टॉक तर अक्षरशः जबरदस्त तुफान राडा करत आहे आणि दुसरा स्टॉक सुद्धा येणार आहे कालावधीमध्ये जबरदस्त रिटर्न देणारा स्टॉक आहे। आणि इन्व्हेस्टरची नजर का आहे त्याच्यावरती, कारणे काय आहेत त्याची, ते सुद्धा आपण बघूया। मित्रांनो, जसं की आपण बघितलं असेल की अनालिसिस जर आपण एखाद्या स्टॉकचं करायचं झालं असेल तर सध्याला सर्व स्टॉक आणि फंडामेंटली मजबूत असणारे स्टॉक अक्षरशः डीपमध्ये आपल्याला बाईंग करण्याची संधी देत आहेत। दुसरी गोष्ट मित्रांनो, फंडामेंटली जर त्याचा ग्रोथ त्या स्टॉकची चांगली असेल, मजबूत स्टॉक असेल, तर इन्व्हेस्ट करायला बऱ्यापैकी हरकत नाही। पण माझे सर्व व्हिडिओ एज्युकेशनल पर्पज असतात मित्रांनो। कुठलीही वित्तीय गुंतवणूक करण्यापूर्वी तुम्ही सुद्धा अभ्यास करावा, मगच गुंतवणूक करावी ही विनंती। आणि मित्रांनो, इन्व्हेस्ट करताना कर्ज काढून गुंतवणूक करू नये, त्यामुळे मोठा लॉस होऊ शकतो। त्यामुळे हात जोडून विनंती, कर्ज काढून कधीच गुंतवणूक करू नये। तर मित्रांनो, आजच्या याच्यामध्ये आपण दोन असे स्टॉक बघत आहोत की जे येणाऱ्या कालावधीमध्ये जबरदस्त रिटर्न सुद्धा देणार आहेत आणि तुम्ही त्या स्टॉकचं खरंच महत्व काय आहे हे या व्हिडिओमध्ये बघू शकता। मित्रांनो, एक स्टॉक आपण बघत आहोत, ग्रॅफाइट इंडिया लिमिटेड कंपनीचं नाव आहे। त्या कंपनीची सध्याला जी उलाढाल चालू आहे मित्रांनो, जबरदस्त आहे। कंपनीचे प्रॉडक्ट सुद्धा तुम्ही बघू शकता, जबरदस्त मित्रांनो या कंपनीची उलाढाल आहे। आणि हा स्टॉक सुद्धा सध्याला इन्व्हेस्टरच्या रडारवरती आहे। पॉलीबॅग टाईप हीट एक्सचेंजर बघितला असेल किंवा आणखी भरपूर टर्न की सिस्टम असेल, जसं की हे प्रोडक्शन तुम्ही या कंपनीचं इकडे बघू शकता। H2SO4 बघितला असेल, कनेक्शन वगैरे भरपूर, एक ना अनेक मित्रांनो या कंपनीचे इजेक्टर सिस्टम असेल, असे भरपूर प्रॉडक्ट आहेत या कंपनीचे। आणि याच्यावरून तुम्ही बघू शकता की हा स्टॉक काय सिच्युएशन आहे या स्टॉकचे आपण बघूया मित्रांनो। तर मित्रांनो, ग्रॅफाइट इंडिया लिमिटेड सध्याची प्राइस त्याची चालू आहे 448.80 आणि हा स्टॉक एकेकाळी हायेस्ट 1127 जाऊन आलेला आहे। मित्रांनो, स्मॉल कॅप कंपनी आहे, 8768 कोटीची मार्केट कॅप आहे आणि 100% अनालिसिस तुम्हाला सांगत आहेत तुम्ही यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता। इलेक्ट्रिकल कंपोनेंट्स अँड इक्विपमेंट बनवणारी ही कंपनी आहे मित्रांनो, ग्रॅफाइट इंडिया लिमिटेड। त्यामुळे जर तुम्ही बघितले असतील यांचे प्रोजेक्ट, एक ना अनेक प्रोजेक्ट आहेत मित्रांनो, सेंट्रीफ्युजल पंप असतील किंवा भरपूर असे यांचं प्रोडक्शन आहे। आणि हा स्टॉक इन्व्हेस्टरच्या रडारवरती आलेला आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये हा तुफान राडा करणार असं चित्र सध्या तरी दिसत आहे। त्यामुळे या स्टॉकला तरी मित्रांनो सध्या आपल्याला इग्नोर करून चालणार नाही। प्रमोटरचं होल्डिंग सुद्धा 65.34% आहे, म्युच्युअल फंडवाल्यांनी सुद्धा 5.71% त्यामध्ये होल्डिंग ठेवलेलं आहे, एफ आय आय वाल्यांचा सुद्धा 5.10%, रिटेल आणि ऑर्डरवाल्या मित्रांचं 20.47%, डी आय आय वाल्यांनी सुद्धा 3.39% होल्डिंग इकडे ठेवलेलं आहे। आणि यांचा जर रिव्हेन्यू बघायचा झाला तर रिव्हेन्यू सुद्धा मित्रांनो 2021 2273.56 कोटीचा होता। नेट इन्कम मध्ये घट झालेली होती 2021, अर्निंग पर शेअर मध्ये सुद्धा घट झालेली आहे, पण कंपनीनं डिव्हिडंड मात्र 5 रुपयाचा दिलेला आहे 2021। त्यामुळे कंपनीचं मित्रांनो होल्डिंग बघितलं असेल तर कंपनी ही जबरदस्त मजबूत कंपनी आहे आणि सध्याला हा स्टॉक आहे या लेवलवरनं आणखी मित्रांनो 48-50% वरती जाऊ शकतो। त्यामुळे मित्रांनो हा स्टॉक येणाऱ्या कालावधीमध्ये नक्कीच तुम्हाला 600-650-700 गेलेला नक्कीच दिसणार। त्यामुळे हा स्टॉक इन्व्हेस्टरच्या सध्या तरी रडारवरती आहे। दोन नंबरचा स्टॉक आपण बघूया मित्रांनो, त्या स्टॉकचं बघू शकता तुम्ही की पॉवर असेल, पॉवर सेक्टरमध्ये काम करणारी कंपनी आहे, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, असेट्स क्रिएशन असेल, पॉवरवरती मित्रांनो ही कंपनी काम करते आणि कंपनीला सध्याला बरेच प्रोजेक्ट, मोठमोठे प्रोजेक्ट मिळत आहेत आणि बऱ्याच नवीन साईट यांना जॉब, नवीन ऑफर आहेत, नवीन जे आहेत त्यांचे प्रोजेक्ट, मोठमोठे ऑर्डर यांना सध्याला मिळायला सुरुवात झाली आहे। आणि हा स्टॉक सुद्धा येणाऱ्या कालावधीमध्ये इन्व्हेस्टरच्या रडारवरती सध्याला तर आहे, पण चांगले तुफान रिटर्न येणाऱ्या कालावधीमध्ये
देणार आहे आणि इन्व्हेस्टरची खरेदी या स्टॉक मध्ये सध्याला भरपूर वाढत आहे, खूप बाईंग चालू आहे. स्टॉकचं नाव आहे मित्रांनो कल्पतरू पॉवर ट्रान्समिशन लिमिटेड. करंट प्राइस आहे त्याची 348.20 आणि हा स्टॉक जर बघितलं मॅक्सिमम याचे रिटर्न्स तर मित्रांनो हायेस्ट 554 जाऊन आलेला आहे आणि कधी काळी हा स्टॉक 3-4 रुपयाच्या घरामध्ये असणारा स्टॉक आज 350 रुपयाच्या घरामध्ये आहे. स्मॉल कॅप कंपनी आहे मित्रांनो, 5185 कोटीची मार्केट कॅप आहे. पॉवर इन्फ्रास्ट्रक्चर वरती काम करणारी कंपनी आहे. 86% अनालिसिस्ट सांगत आहेत की तुम्ही यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. फायनान्शियल थोडस बघूया आपण, यांचं काय आहे टोटल रिव्हेन्यू काय म्हणतो तर 13,226.10 कोटीचा टोटल रिव्हेन्यू आहे. नेट इन्कम आहे 671.02 कोटीचं. अर्निंग पर शेअर आहे 44.20 आणि डिव्हिडंड दिलेला आहे 2021 यांनी 10 रुपये आणि त्याच्या अगोदर मागील वर्षी त्याच्या अगोदर 3.5-3.5 रुपये असा डिव्हिडंड देणारी ही कंपनी आहे. आणि जवळपास मित्रांनो हा स्टॉक आहे या सिच्युएशन पासून जर बघितलं तर हा स्टॉक आणखी वरती जाऊ शकतो. जवळपास मित्रांनो हा स्टॉक 500-550 कडे आणखी वरती जाईल असा तज्ञांना वाटतंय आणि 86% अनालिस्ट सांगत आहेत तुम्ही यामध्ये इन्व्हेस्ट करू इच्छित करू शकता. टोटल प्रमोटरचं होल्डिंग 51.58 आणि म्युच्युअल फंडवाल्यांचं मित्रांनो बघा जबरदस्त 34.25% तुफान होल्डिंग टाकलेलं आहे इकडे म्युच्युअल फंडवाल्यांनी. DIA वाल्यांनी इकडे 1.54%, FIA वाल्यांनी 5.5-4% आसपास, रिटेल आणि ऑदरवाले मित्रांचं मात्र इकडे 7.32% अवघं होल्डिंग आहे. पण इन्व्हेस्टरच्या रडारवरती हे दोन स्टॉक सध्याला आहेत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये तुफान रिटर्न देणार आहेत. खास करून ज्यावेळेस मित्रांनो इलेक्ट्रिक व्हेकल येईल त्यावेळेस कल्पतरू पॉवर ट्रान्समिशन लिमिटेड येणाऱ्या कालावधीमध्ये तुफान राडा करताना आपल्याला दिसेल. चांगले रिटर्न सोबत डिव्हिडंड सुद्धा देणारा हा स्टॉक आहे आणि जबरदस्त स्टॉक आहे मित्रांनो. स्मॉल कॅप कंपन्या जरी असल्या तरी कंपनीचा रेव्हेन्यू वगैरे भरपूर चांगला आहे इन्व्हेस्ट करण्यासाठी सध्याला हा. आणि या पडणाऱ्या मार्केटमध्ये सुद्धा हा स्टॉक मित्रांनो मजबूत आहे, टिकून आहे आणि बरीच बाईंग या स्टॉकमध्ये सध्याला भरपूर खरेदी होत आहे. त्यामुळे लॉंग टर्मसाठी हा स्टॉक आपल्या पोर्टफोलिओमध्ये नक्कीच असायला हवा. त्यानंतर वळूया मित्रांनो मार्केटमध्ये आणखी किती दिवस करेक्शन म्हणजे असंच राहील. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, डेली ट्रेडिंग करणे किंवा म्हणजे हाच एक भाग नसतो तर अशा पडत्या मार्केटमध्ये जवळपास डीपमध्ये बाईंग करण्यासाठी योग्य वेळ थांबणं गरजेचं आहे. 10-15 दिवस ट्रेडिंग केल्यामुळे काही आपलं नुकसान नाही, केल्यामुळे ट्रेडिंग नाही केल्यामुळे काय आपलं नुकसान होणार नाही. त्यामुळे आणखी मार्केट आपल्याला कमीत कमी 10-15 दिवस काय सिच्युएशन असेल मार्केटची हे बघणं गरजेचं आहे. आणि अधूनमधून जर एखादी संधी मिळाली मार्केट रिकवर होत असेल तर तिथे एंट्री मारणं सुद्धा आपल्याला फायद्याचं असेल. तुर्तास तरी तुम्ही वेट अँड वॉच करू शकता. लॉंग टर्मसाठी आणखी डीपमध्ये बाईंग करायची असेल तर 8-10 दिवस वाट बघा. मार्केटची सिच्युएशन इथेच कळणार आहे आपल्याला. जवळपास मित्रांनो मार्केट एका सपोर्ट लेवलवरती सेन्सेक्स निफ्टी बँक निफ्टी येऊन पोहोचलेला आहे. सपोर्टच्या मेजर सपोर्टच्या जवळ येऊन आहे. जर तो सपोर्ट जर मार्केटनं ब्रेक नाही केला तर इथून मार्केट बॅक बाउन्स घेऊ शकतं. पण त्यासाठी तुम्हाला वेट अँड वॉच करावं लागेल. आता बघूया मित्रांनो निफ्टी बँक निफ्टी काय म्हणतं. तर बँक निफ्टीमध्ये जर बघितलं तर 33,000 एक सपोर्ट मार्केट घेत आहे आणि 33,000 सपोर्ट मार्केट घेतल्यानंतर आणखी पुढे मार्केट किती ह्या सपोर्टवरती फोकस करतंय, मार्केट इथं कितपर्यंत टिकतंय हे बघणं गरजेचं आहे. मार्केट जर इकडे टिकलं तर मात्र मित्रांनो मार्केट इकडनं एक बॅक बाउन्स घेऊ शकतं असं मला वाटतंय. जवळपास मार्केट 33,000 घरामध्ये सपोर्ट घेत आहे आणि हा जर सपोर्ट मार्केटनं कायमस्वरूपी ठेवला तर मात्र मार्केट वरती 35,000-36,000 जायला वेळ लागणार नाही. पण सध्याला तुर्तास तरी मार्केट सध्याला 33,000 एक सपोर्ट घेत आहे बँक निफ्टीमध्ये. आणि निफ्टीमध्ये जर बघितलं तर 15,000 मित्रांनो एक सपोर्ट आहे इकडे. मेजर सपोर्ट मार्केटचा 15,000 आहे. डीपमध्ये बाईंग तुम्हाला निफ्टी 20 असेल किंवा तुमच्या अदर स्टॉकमध्ये निफ्टी 50 मध्ये कुठे बाईंग असेल तर तिकडे ॲव्हरेजला चांगली संधी आहे मार्केटमध्ये सध्याला.
पण सध्याला मार्केट एक जो सपोर्ट घेत आहे मेजर सपोर्ट तो मित्रांनो मार्केटचा 15,000 आहे. तुर्तास मार्केट सध्याला 15,700 15,800 घरामध्ये रेंज करत आहे. पण मार्केटनं 15,000 जर टच केलं किंवा मार्केट इकडनं या लेवल वरनं सुद्धा वरती जाऊ शकेल 15,700 घरामध्ये टच करून परत इकडनं बॅक बाउन्स मार्केट वरच्या बाजूला इकडे घेऊ शकेल. पण तुर्तास तरी मित्रांनो तुम्ही थोडस लॉंग टर्म इन्व्हेस्ट असेल स्विंग ट्रेडिंग साठी थोडस दम धरणं गरजेचं आहे आणि वेट अँड वॉचची भूमिका घेणं गरजेचं आहे लॉंग टर्म साठी स्विंग ट्रेडिंग साठी. आणि फ्युचर अँड ऑप्शन ट्रेडिंग साठी तर मात्र तुम्हाला डेली मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अपडेट मिळतच असते. दुसरी गोष्ट मित्रांनो तुम्हाला सुद्धा डीमॅट ट्रेडिंग अकाउंट ओपन करायचं असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये झिरोधा ॲप स्टॉकची लिंक दिली आहे त्यावरती क्लिक करून तुम्ही ओपन करू शकता. ऑनलाईन अकाउंट ओपन करता येतं आणि आमचं टेलिग्राम चॅनल त्याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे त्याच्यावरती क्लिक करून जॉईन होऊ शकता. राहिला प्रश्न मित्रांनो मार्केटमध्ये आणखी म्हणजे काय अवस्था आहे कधी रिकव्हरी होईल तर आणखी 10-15 दिवस आपल्याला वेट अँड वॉचची भूमिका म्हणावं असं बॅक बाउन्स घेण्यासाठी. आणि जर गरज पडली तर मार्केट उद्या जर गॅप अपनं ओपन झालं तर 1,200 पॉईंटचा अप डाऊन अप साईडला तर देऊ शकतं. अन्यथा आणखी काही घडामोडी घडतात निफ्टी बँक निफ्टीची जी दयनीय अवस्था आहे सध्याला तर मित्रांनो ही अवस्था काही कायमस्वरूपी नसते. मार्केट परत रिकव्हर होतं फक्त योग्य वेळेची वाट बघणं गरजेचं असतं. वेळोवेळी अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करत चला आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा तिकडे वेळोवेळी अपडेट मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.